नमस्कार सगळ्यांना, मी सौ राजश्री सचिन मालेगावकर, सोशल अवेअरनेस मिशन फॉर वुमेन शिवजन्मभूमीपासून आज आपण आलेलो आहोत राजगुरुनगर येथील रेटोडी या गावामध्ये. ग्रामपंचायत रेटोडी इथे पार्लरचं प्रशिक्षण चालू असताना ह्या महिलांना मासिक पाळीबद्दल जनजागृती करण्यात आली, अवेअरनेस करण्यात आलं आणि आपण त्यांच्याकडनं त्यांचं मत जाणून घेऊया की कसं वाटतंय त्यांना जेव्हा त्यांनी ही माहिती ऐकली. थोडंसं मत जाणून घेऊया. म्हणजे माहिती मॅडमनी सांगितल्याबद्दल खरंच म्हणजे महिलांनी कसं जागृत झालं पाहिजे हे काय कळलं आहे. तरी पण सगळ्यांनी अवेअर राहायचं सगळ्यांना. पिरियड्स बद्दल बऱ्याचशा गोष्टी ग्रामीण भागांमध्ये कदाचित पोहोचत नसतात, तर आज आपण खूप डिटेलमध्ये अशी इन्फॉर्मेशन घेतली. त्यातून थोडंसं वेगळं असं काही कळलंय का किंवा काही गोष्टी त्यांना माहीत होत्या की नव्हत्या याच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया आपण. महिलांच्या आरोग्याबद्दल माहिती कळली की त्यांनी स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे किंवा सॅनिटरी नॅपकिन वापरताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि अँटीबॅक्टेरियल जे इन्फेक्शन होतात त्याच्यापासून कसा बचाव केला जातो. हे जे सेशन अरेंज केलं त्यासाठी ज्यांचा सहभाग आपल्याला मिळाला त्या म्हणजे आपल्या वैशालीताई आणि मॅडम ज्या प्रशिक्षण इथे घेत आहेत. तर त्यांना मी पुढे बोलवले आणि त्यांना त्यांचं मत विचारलं. थोडंसं त्यांचं पण शेअरिंग घेऊया आपण काय वाटतं. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांचं आरोग्य त्या संदर्भात मॅडमची माहिती ही ज्या मुली आहेत किंवा ज्या महिला आहेत त्याच्यासाठी खरंच त्यांच्या आता भावी आयुष्यात खूप गरजेचे आहे. कारण कुठलाही आजार झाल्यानंतर जेवढा खर्च होतो त्यापेक्षा कधी पण हे वापरल्यानंतर खूपच बेनिफिट होणार आहे त्याचे. त्याच्यामुळे याचं मला खूप समाधान आहे की मुलींनी पण याला सपोर्ट केलं. तुम्हाला कसं माहिती समजली का? म्हणजे आतापर्यंत तरी मी आपले साधे स्टेपरी वगैरे सगळे पॅड वापरत होते. त्याच्याबद्दल म्हणजे मी कधी अशी चौकशीच केली नव्हती की नाही का कुठलं चांगलं आहे आरोग्यासाठी, कुठलं व्यवस्थित आहे किंवा कुठलं घातक आहे. पण खरंच हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. म्हणजे आपण लॉंग टर्म यूज करू शकतो आणि आपल्याला जे इन्फेक्शन वगैरे होणार आहे त्याच्यापासून आपण सुरक्षित राहू शकतो. राष्ट्रीय पातळीची छावा संघटना त्याच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षा वैशालीताई ज्या नेहमीच आपल्या या कार्यामध्ये सहभागी होत असतात आणि उत्स्फूर्तपणे कार्य करत आहेत. तर त्यांच्याकडे मी माहिती देते, त्यांचंही थोडंसं मत घेऊया की कसं वाटलं आजच्या दिवसाला. नमस्कार, मी वैशाली पालकर. राजश्रीताईंनी या मिशनबद्दल मला एक साधारणतः 6 महिन्यापूर्वी कल्पना दिली आणि ते सगळं ऐकल्यानंतर पाहिल्यानंतर मी स्वतः या मिशनमध्ये उतरण्याचं ठरवलं आणि प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जाऊन सोशल मिशन अवेअरनेसद्वारे महिलांना मासिक पाळीबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्या माध्यमातून पर्यावरणपूरक पॅड वापरण्याचे फायदे, त्याचा पर्यावरणालाही जो काही उपयोग होतो आणि आपल्या शरीरालाही जो काही उपयोग होतो याबद्दल ग्रामीण भागातील महिलांपर्यंत हे कार्य पोहोचवण्याचं काम अतिशय चांगल्या प्रमाणात चालू आहे आणि राष्ट्रीय पातळीवरती हे काम चालू आहे आणि अगदीच शक्य झालं तर महाराष्ट्रातच काही महाराष्ट्राच्या बाहेर हे काम करण्याची आपली यामध्ये तयारी आहे. आणि या माध्यमातून महिला ज्या काही उत्स्फूर्त प्रतिसाद देतात की एक खाडीचा वाटा म्हणून पर्यावरणातील प्रदूषण कमी करण्याचं काम त्यांच्यामार्फत कळत नकळत होणार आहे. कारण हे जे काही 1 तासाभरामध्ये जी काही माहिती मॅडम देतात आणि ते शांतपणे ऐकून घेतात हे फार महत्त्वाचं काम आहे करतात महिला त्यामध्ये. त्यामुळे स्वतःच्या शरीराच्या सोबतच आणि आपल्या पोटी जन्माला येणाऱ्या मुली आणि नंतर आपल्या घरामध्ये मुलाच्या येणाऱ्या ज्या बायका आहेत त्यांनाही याचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग त्या स्वतःद्वारे करून घेणार आहेत. तर मी ह्या मिशनला मी जेवढा शक्य असेल तेवढा वेळ देण्याचा प्रयत्न करतच आहे. पण या मिशनसाठी मी राजश्री मॅडमला खूप खूप शुभेच्छा देते आणि थँक्यू सो मच. तर आरोग्य, उत्तम आरोग्य हाच खरा दागिना असं म्हटलं तरी चालेल आणि मग त्यामुळे आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतलीच पाहिजे. तुम्ही स्वतः तर सुरक्षित होतच आहात, पण तुमच्या आजूबाजूला ज्या
सुरक्षा देण्यामध्ये यशस्वी ठरू शकतो. तर अशा महिलांना नक्कीच मला संपर्क करायला सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर, ईमेल आय डी, वेबसाईट आहे, सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता आणि मला कधी संपर्क साधू शकता. तर शेवटी मी एवढंच म्हणेन